फडकतो भगवा झेंडा गगनात, फडफड फडकतो भगवा झेंडा गगनात, सर्वांग भरलं त्यात नाला उभा रक्तात. हर हर महादेव, हर हर महादेव, हर महादेव, हर महादेव, हर हर महादेव, त्याचा शब्द जाई कण्यात. फडफड नाही त्याची तडफड घ्यार ध्यानात, येड पोखरा वानिकार भटकताय रानात. जर का नाही जाग झाला झेंड्याला साथ, दिली नाही खात ठेवलेला रामा हे रामा अभिमानास्पद इतिहास जगी जन्मास घालायला खास शिवप्रभू आलं. आलं हो आलं शिवप्रभू आलं, आलं हो आलं शिवप्रभू आलं. रक्तमंथनात भगवा झेंडा रूपी बाळरत्न जन्माला आलं. आलं हो आलं शिवप्रभू आलं, आलं हो आलं शिवप्रभू आलं. जनतेनं प्राण यज्ञानं त्याला पोसलं, कृष्णवाणी जन्म घेऊन दीन दुबळ्यासनी अभयदान दिलं. वचनाची करुणी खैरात नाही फसविलं, पुढं होऊन पूर्ण स्वातंत्र्य मिळवून दिलं, पुढं होऊन पूर्ण स्वातंत्र्य मिळवून दिलं. मराठ्यांचा महाराष्ट्र जगा शिकविलं, अजब अमृत जगी शिंपिलं, राष्ट्र मेलेलं जिवंत त्यानं केलं. हे मर्दार जिरदाजी जी, हे मर्दार जिरदाजी जी. बंगालच्या समुद्राला हादरा त्याचा बैसला, दर्शनासाठी तिष्ठतच बसली होती सिंधू माई अटकेला. कटकेहून दौडला घोडा लटकेला गेला, अशी परंपरा ज्याची थोर वक्त परिघोर आहे येणार. ऐका तुम्ही राजे हो राजे हो जिरदाजी जी, हो राजे हो जिरदाजी जी. अटकेला झेंडा लागला होता पाठीला, आनंद होता झाला आम्हा मराठ्याची दोन बोट स्वर्ग राहिला. अटकेहून आलीन गेले थेट रंग महालाला, झाली खुशालीत महाराष्ट्र दंग थारा झाला. रंग महालात नवी बया भेटली त्याला, लावणीचा पाहून चिणगार रूप तिकन्यार झाला बहादर. पुरा थंडगार सांगू काय राजे हो राजे हो जिरदाजी जी, हो राजे हो जिरदाजी जी. लावणीनं वाट दिली राजे फंद फितुरीला, इष्टाच्या प्याल्यामध्ये महाराष्ट्र बुडविला. गुंग झाली स्वारी रंग महाली, घुबडानी संधी साधली, फितुरीची जाळी पसरली, करणीला फळ त्यांच्या आली. मरकट सेना भवताली, भगवा झेंडा उडायला खाली, सज तोफ खाण्यास झाली. ही झोप तुम्हाला काळ झोप ठरणारी, ही इश्क बाजी रवरवी तुम्हा नेणारी. इश्काची गाणी गाणार काल पोतर लावणी रचणार, विनवितो तुम्हा जाहीर तोच शाहीर यार या सार मैदानात राजे हो राजे हो जिरदाजी जी, हो राजे हो जिरदाजी जी. बीज मराठ्यांचा जर असल दावा पुढे सरा, नाहीतर बांगड्या भरान खुशालचा घरा. तिथं सक्ती नाही कोणाला मर्द एकला मराठा राहिला, शत्रूशी करील मुकाबला येऊ द्या भला भला लावेला वाटेला. होय होय राजे हो राजे हो जिरदाजी जी, हो राजे हो जिरदाजी जी. एक एक मराठा गड किल्ला भासेल, एक एक मराठा गड किल्ला भासेल, फनफितुरीच्या मुळालाच सुरुंग ठासेल, सह्याद्री पुनरपी खतखतून हासेल, तरी कपार जागतील नेत्री घालून येतेल, अंगणी मिकाव्याचा हिसका मधून गेलं. यावेळी मराठा कोण माग राहील, इष्टाचा प्याला तो फोडून फेकून देईल, राखील झेंड्याला देऊन प्राणाचे मोल. नवजोमी स्वातंत्र्याची वेल बहरेल, नवजोमी स्वातंत्र्याची वेल बहरेल. आम्ही घालून लढीला हात ठरलेली बात शत्रूचे दात गजत घालणार, आम्ही विजयी होणार. पण याच वेळी बाजीराव पेशवे इंग्रजांच्या भीतीने पुण्याहून पळून गेले. इंग्रजांनी पुण्यावर कब्जा केला आणि